नियमित बहुभुजाकृती म्हणजे 3 पेक्षा जास्त बाजू असलेली व अंतर्गत कोन समान असलेली आकृती होय। इथे बहुभुजाकृती दाखवली, यामध्ये आपल्याला पंचकोन दिसतोय, षटकोन दिसतोय आणि सप्तकोन दिसतोय। तर नियमित बहुभुजाकृती कशी काढायची याची कृती आपण आता स्टेप बाय स्टेप बघूया। AB रेषेवर नियमित बहुभुजाकृती आपल्याला काढायची आहे। कृती नीट बघा, खूप छान आहे आणि खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला समजेल अशी ही आकृती आहे। करूया आपण। A हा पॉइंट घेतला, AB ही बाजू घेतली, बहुभुजाकृतीची ही बाजू आहे आणि ती जे माप दिलं असेल ती आपण घेतली। त्यानंतर A या बिंदूला 90 अंशाचा आपण कोन केला। त्यानंतर A वर कंपासचं टोक ठेवलं, B इतका अंतर घेतला आणि कंस टाकला आणि इथे आपण C बिंदू घेतला। हा C बिंदू आपण जोडला B ला। आता बघा, आपण इयत्ता 9वी मध्ये रेषा दुभागणे हे कृत्य शिकलो आहोत। तर आता आपण या AB रेषेचे 2 भाग करणार आहोत, म्हणजेच काय, तर रेषा दुभागणार आहोत। तर A या बिंदूवर कंपास, B या बिंदूवर कंपासचं टोक ठेवलं, कंस मारला, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलं, A वर कंपासचं टोक ठेवलं, कंस मारला, तसाच कंस आपण या वरच्या साईडला मारला आणि B वरूनही कंस मारला। आता या 2 बिंदूतून आपण एक सरळ रेषा काढली, जी सरळ रेषा या AB रेषेचे समान 2 भाग करते। म्हणजेच काय, तर ही AB रेषा दुभागते, तिचे 2 समान भाग करते। याला आपण नाव दिलं F आणि इथे नाव दिलं आपण E। आता हा जो कर्णाची रेषा या EF रेषेला छेदते त्याला आपण 4 हे नाव दिलं आणि या कंसाला जिथे छेदते त्याला आपण 6 असं नाव दिलं। आता बघा, या 4 आणि 6 मध्ये इथे बरोबर मध्यभागी 5 हा बिंदू असेल आणि हा जर मिळवायचा असेल तर आपल्याला 4 व 6 हे आपल्याला दुभागावं लागतील। मग आपण इकडे कंस केला, 4 वर कंपासचं टोक ठेवलं, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलं, कंस मारला, इकडे कंस मारला, त्यानंतर 6 वर कंपासचं टोक ठेवलं, तो कंस क्रॉस केला आणि कंस क्रॉस केला आणि यामध्ये एक रेषा काढली। आता बरोबर 4 आणि 6 चे मध्यबिंदू आपल्याला मिळाला आहे, याला आपण नाव दिलंय 5। तर 5 पासून आता आपण B इतकी त्रिज्या घेतली कंपास मध्ये आणि A आणि B मधून जाणारं वर्तुळ काढलं। आता A आणि B इतकं कंपास मध्ये अंतर घेतलं आणि इथे कंस टाकला, याला D नाव दिलं, परत पुढे कंस टाकला, तो बरोबर या रेषेवर येईल, त्याला G नाव दिलं, परत पुढे कंस टाकला, त्याला H नाव दिलं आणि पुढे कंस हा जोडला। बघा, पंचकोन आपला तयार झाला, म्हणजे बहुभुजाकृतीतील पंचकोन आपण काढलेला आहे। आपल्याला चौकोन काढायचा असता तर आपण इथे बघा A, B आणि C तयार आहे, फक्त AB इतका अंतर घेऊन आपण इथे कंस मारला आणि C वरून कंस मारला, हे जोडले असते तर आपण चौकोन किंवा चौरस काढू शकत होतो, परंतु आपल्याला त्या पुढच्या आकृत्या बघायच्या आहेत। आता आपण षटकोन काढूया। तर 6 ते B हे कंपास मध्ये अंतर घेतलं आणि A आणि B मधून जाणारं वर्तुळ काढलं। आता A आणि B इतकी त्रिज्या घेतली। आता षटकोनाच्या वेळेस ही 6 ते B आणि A ते B हे अंतर सारखंच ठरणार आहे। आता A आणि B इतकं अंतर घेतलं आणि आलेल्या या वर्तुळाचे आपण भाग केले, J नाव दिलं, इथे K नाव दिलं, इथे L नाव दिलं, इथे आपण I नाव दिलं आणि हे जोडलं। बघा, इथे षटकोन तयार झालेला आहे। आता आपण 7 बिंदू मिळवला। 7 बिंदू कसा मिळवणार, तर डिवायडर मध्ये किंवा दुभाजकामध्ये 4 ते 5 हे अंतर घेतलं किंवा 5 ते 6 हे अंतर कंपास मध्ये घेतलं, डिवायडर मध्ये घेतलं आणि 6 पासून वर खूण केली, तो 7 आकडा आला। या 7 पासून तर B इतकं अंतर कंपास मध्ये घेतलं आणि A आणि B मधून जाणारं वर्तुळ काढलं। आता पुन्हा A, B इतकं अंतर कंपास मध्ये घेतलं आणि या आलेल्या वर्तुळावर भाग केले, तर हा Q बिंदू आला, पुढे हा P बिंदू आला, पुढे हा O बिंदू आला, त्यानंतर N बिंदू आला, त्यानंतर हा M बिंदू आला आणि इथे हा आपण जोडल्यानंतर बघा सप्तकोन तयार झाला। तर या पद्धतीने आपण कितीही बाजू असलेली बहुभुजाकृती या पद्धतीने कृतीने आपण काढू शकतो। आता हे समजलं नसेल तर आपण एक एक आकृती बघूया साध्या सोप्या पद्धतीने। AB रेषेवर नियमित पंचकोन काढणे।
ए पॉईंट घेतला, बी पॉईंट घेतला, दिलेली बाजू एवढी दिली असेल ती घेतली, त्यानंतर ए 90 अंशाचा कोन केला आणि लंबरेषा काढली, त्यानंतर ए ते बी इतकं कंपासमध्ये अंतर घेतलं, हा सी बिंदू मिळवला, कर्ण जोडले. आता आपण इयत्ता 9वीला शिकलोय रेषा दुभागणे हे भौमितिक कृत्य, त्या पद्धतीने ही ए बी रेषा दुभागली, त्याच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर कंपासमध्ये घेतलं, बी वर कंपासचं टोक ठेवलं, कंस मारला, त्यानंतर ए वर ठेवला, कंस मारला, त्याच पद्धतीने वरच्या बाजूला आपण ए वर ठेवून कंस मारला आणि बी वर ठेवून कंस मारला. या दोन बिंदूंमधून जाणारी रेषा काढली. या रेषेमुळे या ए बी रेषेचे बरोबर समान दोन भाग झाले. इथे आपण एफ नाव दिले आणि याला ई नाव दिलं. आता बघा, हा कर्ण जोडला, याला आपण ही ई एफ जिथे छेदते त्याला 4 म्हटलं आणि हा कंस जिथे छेदतो त्याला आपण 6 म्हटलं. आता 5 हे बरोबर याच्या मध्ये असेल, त्यासाठी आपण 4 व 6 हे अंतर ते बरोबर समान दोन भाग केले किंवा मध्यबिंदू काढले, दुभागले. 4 ते 6 कंपासमध्ये आपण अंतर घेतलं, कंस मारला, 6 वर ठेवलं, कंस मारला आणि ही रेषा काढली. बरोबर 4 व 6 चे मध्यबिंदू आपल्याला मिळाला, त्याला 5 हे नाव दिलं. आता आपण 5 ते बी इतकं कंपासमध्ये अंतर घेतलं आणि एक वर्तुळ काढलं ए बी मधून जाणार. आता ए बी हे अंतर कंपासमध्ये घेतलं आणि कंस मारला, बी नाव दिलं, पुन्हा कंस मारला, जी नाव दिलं. हा जी पॉईंट बरोबर या ई एफ या रेषेवर असेल. त्यानंतर पुढे कंस मारला, एच नाव दिलं आणि हे जोडलं. तर या पद्धतीने आपण ए बी रेषेवर नियमित पंचकोन काढू शकतो. आता आपण ए बी रेषेवर नियमित षटकोन कसा काढायचा तो बघूया. पुन्हा आपण ती सर्व कृती बघूया. ए पॉईंट घेतला, बी पॉईंट घेतला, काटकोन केला, लंबरेषा काढली, कंस काढला बी ते सी, त्यानंतर बी ते सी जोडला कर्ण, त्यानंतर ए बी ही रेषा दुभागली, कंस मारले निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन, त्यानंतर ही लंब रेषा काढली ज्यामुळे ए बी या रेषेचे दोन समान भाग झाले, त्याला नाव दिले आपण. नंतर कर्ण जिथे छेदतो तो 4, कंस जिथे छेदतो तिथे 6, परत 4 आणि 6 या रेषा आपण दुभागल्या. इथे आपल्याला 5 हा बिंदू मिळाला. आता आपण 6 षटकोन काढायचा आहे. 6 ते बी इतकं अंतर घेतलं, ए बी या बिंदूंमधून जाणारं वर्तुळ काढलं, ए बी इतकी त्रिज्या घेऊन आलेल्या वर्तुळाचे आपण भाग केले, ते बरोबर समान 6 होतील आणि ते आपण जोडले. क्रमाने आपण त्यांना जे, के, एल, आय आणि बी हे नावं दिली. तर या पद्धतीने नियमित षटकोन आपला काढून पूर्ण झाला. ए बी रेषेवर नियमित सप्तकोन काढणे. ए पॉईंट घेतला, ए बी रेषा घेतली, त्यानंतर ए वर काटकोन केला, लंब रेषा घेतली 90 अंशाचा कोन करून, त्यानंतर ए बी आणि सी पर्यंत कंस काढला, बी सी हा कर्ण जोडला. त्यानंतर आता आपल्याला ए बी दुभागायची आहे. ए बीच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलं, ए वर ठेवलं, कंस मारला, बी वर ठेवलं, कंस मारला, तसंच वरच्या बाजूला कंस मारला आणि ही ए बी दुभागणारी रेषा काढली. कर्ण या रेषेला जिथे छेदेल त्याला आपण 4 नाव देऊ. त्यानंतर हे कंस जिथे छेदेल त्याला आपण 6 नाव दिले. त्यानंतर 6 आणि 4 ही रेषा आपण दुभागली. आता आपल्याला 5 हा बिंदू मिळाला. आता 5 ते 6 किंवा 4 ते 5 हे अंतर कंपासमध्ये घेऊन 6च्या वर अंतर टाकून आपण 7 हा बिंदू मिळवला. 7 ते बी इतकं कंपासमध्ये अंतर घेतलं आणि ए बी मधून जाणारं हे वर्तुळ काढलं. आता ए बी इतके अंतर कंपासमध्ये घेतलं आणि हा आलेल्या वर्तुळाचे आपण भाग केले. हे बरोबर समान 7 भाग होतील आणि ओ पॉईंट बरोबर हा ई आणि एफ या रेषेवर येईल. या पद्धतीने आपण हे भाग केले आणि जोडले तर बरोबर नियमित सप्तकोन तयार झालेला दिसेल. तर या पद्धतीने ए बी रेषा जर आपल्याला दिली असेल तर आपण नियमित सप्तकोन काढू शकतो.